म्हणजे आजचा बेत खास सासूबाईंसाठी आहे. हॅपी बर्थडे टू यू. नंबर 1 झाला. नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखी एका नवीन ब्लॉग मध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज काहीतरी स्पेशल बेत आहे. म्हटलं की म्हणजे इथं आलं ना मी वेगवेगळे पदार्थ करतच असते आणि भाऊंना स्पेशली असं चटपटीत खायला खूप जास्त आवडतं. त्यामुळे मग आता दिसत असेल तुम्हाला तर हे पनीर आहे. आई पाव किलो आहे ना? हां, पाव. आणि आईने मला ना खूप मदत केली बघा, लसूण वगैरे सोलून दिलाय. म्हणजे अशा गोष्टीत ना विचार करायची गरज नसते जेव्हा घरात इतर माणसं असतात. त्यामुळे घरात माणसं असायला पाहिजेतच, म्हणजे नेहमी एक आधार असतो कुठल्याही बाबतीमध्ये. तर आता मी पनीर कट करून घेते आणि इकडे सगळे पदार्थ म्हणजे जे काही आपल्याला लागणार आहे पनीरची रेसिपी. मी तुम्हाला सांगितलंच नाही की मी काय स्पेशल बनवणार आहे ते. तर आज आपण बनवणार आहोत पनीर पुलाव किंवा पनीर बिर्याणी असं पण तुम्ही म्हणू शकता. काय होतं, नेहमी नॉनव्हेज आपण बनवतो पण आई खात नाहीत. मग जर वेळी आईंचं राहून जातं. म्हणजे आजचा बेत खास सासूबाईंसाठी आहे. आई इकडे काय करायचं, अद्रक ते पण उकळामध्ये स्मेल पूर्ण घरात येत होते अद्रकचा, असं उकळा ठेचल्यामुळे. तर आता पनीर कट करून घेते मी छोट्या छोट्या क्यूबमध्ये. आणि खरं म्हणजे वेळीवरची जी सवय आहे ना ती मला म्हणजे इथं आल्यानंतर 4-5 दिवसानंतर लागते. मग काही वाटत नाही आणि पटकन कट करू शकते. पण आल्या सुरुवातीला मला अवघडल्यासारखं होतं. इन्ग्रेडियंट्स घेतलेले आहेत तिथं दिसत असेल. टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे, म्हणजे खिसून घेतलाय टोमॅटो. कांदा ऑलरेडी आईने चिरला होता. मला ऍक्च्युली असा हवा होता उभा, पण काही हरकत नाही, टेस्ट तीच येणार आहे. पण थोडंसं अट्रॅक्टिव्ह वाटण्यासाठी असा हवा होता. आणखी लागला तर मग मी कट करून घेईन वरतून. आणि या इथं पनीर, कोथिंबीर, अद्रक आणि लसूण उकळात कुटलेला आहे. लय मस्त स्मेल यायला लागला. आणि इकडे बिर्याणी मसाला पण आणलेला आहे आणि याच्यात खडा मसाला आहे. आणि इथं दिसत असेल तुम्हाला तर हे असे तांदूळ बिर्याणीचे है ना. तर आता गॅस ऑन करते मी. ब्लॉग अपलोड करायला उशीर झाला त्यामुळं सगळ्याच गोष्टीला उशीर झाला. तर कढई तापत ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल टाकू आपण. तरी नाही मागला मला, मीच मागला ते त्याच्यामध्येच आपल्याला लाल तिखट टाकायचं. मी जास्त टाकणार नाही कारण श्री खाणार नाही. तिखट आहे का? तिखट आले बघ. बर, थोडस घालतो. लाल तिखट पण टाकलं. त्याच्यामध्येच थोडस मीठ, थोडं अगदी थोडं. आणि याच्यामध्येच चवीनुसार भाजी करायला तेवढा चमचा लय उडालाय. होय, थोडस मसाला, गरम मसाला. हा मसाला मस्त आपला पाहू शकताय छान फ्राय झालाय. त्याच्यामध्ये हे पनीर टाकायचं आपल्याला. त्याच्यात पनीरचे क्यूब टाकले की छानपैकी ते ॲब्झॉर्ब करून घेतं तो मसाला, मीठ. आणि जास्त पण हलवायचं नाही, नाहीतर तुकडे होतात मग छोटे छोटे. मस्त फ्राय झाले. याला मीठ आणि मसाला पण इथं दिसत असेल बघा तुम्हाला सगळे मसाले घेतलेत मी. पण अगोदर आपल्याला काजू आहेत ना ते फ्राय करून घ्यायचे. अय्यो, बर्थडे सेलिब्रेट केला पप्पाचा. चालू आहे. वा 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 वा, दाखव. अरे वा वा वा, छान छान. दाखवा मला केक, दाखवा. अरे वा वा वा, छान छान.
बघा आम्ही सरांच्या बर्थडेला जाऊ शकलो नाही, तर व्हिडिओ कॉलवर सेलिब्रेशन चालू आहे आता यांचं. मामाचा बर्थडे चालू आहे. केक कापायला दे. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू. हॅपी बर्थडे टू यू मामा. हॅपी बर्थडे टू यू. वा वा वा, खूप सुंदर. किती गोंधळ घालता रे. वा खूप सुंदर. वा खाऊ घाला पप्पाला. वा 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 वा, छान छान. ओ रे बाळा, मामा करतो. मम्मीला पण खाऊ घाल शौरू. मी आज आईला बोललो होतं केक आणायला सांग. तिथं गावात आता बनवायला नाही, त्यामुळे घरच्या घरी तिथं मागवान एक केक तरी कापा औक्षण करून केलं. मला लय भारी वाटलं. आपले काजू फ्राय झाले पाहू शकताय, आणि कांदा पण करून घ्यायचा फ्राय, पण थोड्या वेळाने घेऊ. आता आपण बाजूला काढून त्याच कढईमध्ये आपल्याला बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकायचे. तर सगळ्यात अगोदर खडा मसाला. तर तेलामध्ये इलायची, त्यासोबत दालचिनी, तमालपत्र आणि जो काही खडा मसाला मी कलेक्ट केला आहे तो सगळा टाकून छान फ्राय करून घेते. त्यानंतर याच्यामध्ये बटर टाकते. दिसत असेल तुम्हाला मोठ्या 2 क्यूब बटरच्या टाकल्यात. तेलामध्येच हे आपल्याला टाकायचं आणि छान मस्त फ्राय होऊ द्यायचं. आणि आता कांदा टाकलाय, छान तळू द्यायचं. इथं हे छानपैकी मंद आचेवरती फ्राय होत तोपर्यंत आपण तांदूळ भिजत घालूया. साधारण मोठे 2 डब्बे मी तांदूळ घेतलेत, कारण क्वांटिटी जास्त लागणार आहे आणि मला तिकडे ताईंना पण द्यायचं आहे. आणि हे धुवून घेऊन तांदूळ परत दुसरं पाणी टाकून भिजत घातलेले आहेत तांदूळ. यामध्ये आता अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे आणि छान मिक्स करून घेते मी. त्याच्यानंतर टोमॅटो खिसून घेतलेला आहे. टोमॅटो प्युरी साधारण 2 टोमॅटोची आणि मिरच्या अखंड 4 टाकल्यात. हे पण छान मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं मीठ टाकलं की टोमॅटो लवकर शिजतो. त्यानंतर हळद टाकली आहे आणि आता दिसत असेल तर लाल तिखट जरा बेताणीच, कारण लहान मुलं पण आहेत तर त्यामुळे. आणि हे छान मिक्स होऊ द्यायचं आहे. आणि आता याच्यामध्ये टाकला आहे मी बिर्याणी मसाला, व्हेज मसाला आहे. मसाला पूर्णपणे मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतवून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोथिंबीर बारीक चिरून टाकली आहे, दिसत असेल. आणि आता पुन्हा हे मिक्स करून घेतले. त्यानंतर पुदिन्याची काही पानं टाकलेली आहेत आणि कढीपत्तासुद्धा. पुदिन्याने खूप छान चव येते. कुठलाही पुलाव असेल किंवा मग तुमचं बिर्याणी असू देत, पुदिना आवर्जून घालायचा. त्यानंतर 1 वाटी म्हणजे साधारण दही घेतलं मी, आणि दही टाकल्यानंतर म्हणजे विचारूच नका, एवढी सुंदर चव लागते. आता पाहू शकताय किती टेम्पटिंग दिसतंय. आता याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि हे पाणी कोमट करून घेतलंय. याच्यामध्ये ट्रान्सफर करू. आपण 2 डबे भरून तांदूळ टाकलेलं, त्यामुळे मग एवढ्या छोट्याशा कढईमध्ये ते मावणार नव्हते. त्यामुळे मग मी आता मोठा कुकर घेतला आणि त्याच्यामध्ये छानपैकी त्याला आदन येऊ द्यायचं आणि मग तांदूळ त्याच्यामध्ये टाकायचे आणि हे मिक्स करून घ्यायचं. पण हां, जास्त पण सतत ढवळवायचं नाही, नाहीतर तांदूळ तुटतात. आणि आता पुन्हा एकदा बटरचा 1 क्यूब मी याच्यामध्ये टाकला, दिसत असेल तुम्हाला. तर ते छान वितळतं आणि चव पण अफलातून लागते. असं करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा की कसं झालं. कुकर पलीकडच्या गॅसवर ट्रान्सफर केला. इकडे कढई ठेवली आहे. तेल तापल्यानंतर त्याच्यामध्ये उभा कांदा चिरून घेतलेला, कारण आता आपल्याला पुढे लागणारच आहे. मग अशी आपण काजू पण तळून घेतले होते, तर लालसर असा खरपूस आपल्याला कांदा तळून घ्यायचा आहे. आणि इथं दिसत असेल आता कुकरचं झाकण काढलं. 1 उकळी फुटल्यानंतर आपल्याला पनीर याच्यामध्ये टाकायचं आहे. पाहू शकता हे पूर्ण फ्राय केलेलं पनीर याच्यात टाकून मिक्स करून घ्यायचं अगदी अलगद. इकडे कांदा पण आपला छान फ्राय झालाय, तर कढई उतरवून ठेवते आणि एकदा पुन्हा हे छान मिक्स करून याच्यावरती आता आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. पाहू शकता याच्यावरतीच आता मी जे आपले काजू फ्राय करून घेतलेले होते ते टाकलेत. त्यानंतर तळून घेतलेला कांदा टाकलाय. तुम्ही हवं तर लेअर वाईज पण करू शकता, पण मी वेगळ्या पद्धतीने केलं थोडंसं. आणि याच्यामध्ये कलर पण काही जण ॲड करतात, पण आता माझ्याकडे अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी अगदी साध्या पद्धतीने केले. कोथिंबीर पण टाकली. 1 शिट्टी घ्यायची, मग झालं.
तर अजून थोडंसं पाणी याच्यामध्ये शिल्लक आहे, पूर्ण आटेपर्यंत थांबायला हवं. पण भाऊंना पण भूक लागलेली, त्यामुळे मग त्यांना मी सर्व करते. दिसत असेल तुम्हाला थोडंसं आणखी मोकळा झाला ना तर खूप अफलातून दिसतो पण, आणि लागायला चवीत तर काय सेमच असणार, पण दिसायला सेपरेट सुट्टा सुट्टा तांदूळ दिसतो. आई वाढून घेत आहेत. भाऊंना आवडलं की नाही? नंबर 1 झालं. तर आता ताईंना देऊन तुळशी, आलं, अश्वगंधा घातलेला रेड. ऐकच झालंय. छान झाले बाय. आवडलं? तुला आवडलं का? चांगलं झाल्यावर आवडते. नाही, स्वाद कसा झाला याचा? टेस्ट, वास वगैरे आहे की नाही? बिर्याणीचा आहे की नाही एकदम वाचिक झाले. खरं तर ना तांदूळ आहे ना मला पाहिजे तसा इथं मिळाला नाही, त्यामुळे आपण असं म्हणू शकतो की पनीर पुलाव. बिर्याणी म्हणल्यास पूर्ण मोकळा मोकळा असतो. कारण भात आहे ना, तांदूळ चांगला पाहिजे आणखी. ते आम्हाला प्रॉपर मिळाले नाही, त्यामुळे पण काय हरकत नाही. टेस्ट फक्त मोकळा मोकळा व्हायला पाहिजे. चला तर आता जेवण करून घेतो है ना. वाटलं तुम्हाला? खाल्लं का नाही तुम्ही अजून? प्रॉपर स्वाद बिर्याणी चाललेला. व्हेज मी मुद्दामच केलं. काय होतंय जर वेळी आईंनाच मिळत नाही, आपण सगळं खातोय पण स्वाद एकदम आहे ना ओरिजिनल मटन बिर्याणी सारखा आहे, पण ते पनीर बिर्याणी आहे. बिर्याणी नाही हो, पुलाव झालाय आपला. ठीक आहे, ती जे काय झालं ते खूप छान आहे. टेस्ट एक नंबर झालेला आहे. तर बघा आज पोटभर जेवण झालेलं आहे. तसं म्हणायचं नाही. आज असं दररोज जेवण मिळालं तर आणखी पोटभर जेवण म्हणजे खूप खुशीत होणार नाही, आणखी जास्त दष्टपुष्ट होईल. तुम्ही खूप तर बोल लेडीज फर्स्ट. तर बघा मग असे जो काही मेनू बनवलेला ते सगळ्यांना खूप आवडला. तेच असतं की बाबा म्हणजे सगळ्यांना ते आवडायला पाहिजे आपण जे काही बनवतो ते, नाही तर मग ते आपल्यालाच गिल्ट लागून होते की कसं झालं की काय, की किंवा आवडलं नाही का काय. बऱ्याच गोष्टी असतात आणि आपण तेवढे एफर्ट्स घेतो तर ते छान झालं तर छान वाटतं. आणि सगळ्यांनी छान रिव्ह्यू पण दिले. आणि मी पण वैयक्तिक पहिल्यांदाच ही रेसिपी बनवलेली आहे. या अगोदर मी नाही केली. पनीरच्या ऑर्डर केलेलं, पण म्हटलं आपण खूपदा आपल्या चॅनलवरती पनीरची भाजी दाखवली आहे किंवा पनीर चिली पनीर काय वटेवर ते पण आपण शेअर केलं होतं, पण पनीर पुलाव कधी केला नव्हता खरं. आणि काल नॉनव्हेज होतं आणि आई तशाच राहिलेलं, मला सारखं मनात लागून राहिलेलं की आपण सगळ्यांनी नॉनव्हेज खाल्लं, पण आईने काहीच नाही हे केलं. आणि ताई पण नॉनव्हेज खात नाहीत, त्या म्हणजे अंडे वगैरे खातात पण नॉनव्हेज खात नाहीत. तर त्यासाठी मग त्यांच्यासाठी पण मी घेऊन गेले होते की म्हणजे थोडं असतं ना की बाबा आपण नॉनव्हेज खाणारे बऱ्यापैकी सगळ्या गोष्टी हे करतो, पण जे व्हेजिटेरियन त्यांच्यासाठी थोडं मध्ये हे होतं की नाही का स्पेशल काही बनवत बसत नाहीत स्वतःसाठी, किंवा आपण पण तेवढे एफर्ट्स घ्यायला जात नाही. तर म्हटलं आजचा हा दिवस आईसाठी स्पेशल करू. कारण की बऱ्याचदा भाऊंच्या चॉईसने खूप सारे पदार्थ मी बनवतो इथं आल्यास, पण असं होतं की आई कधी काही डिमांड ठेवतच नसताना भाकरी आणि ठेचा किंवा मिरची अशा गोष्टी किंवा साधी भाजी असं आवडतं. पण तरीही त्यांना ते आवडलं, त्यांनी अप्रिशिएट केलं, तर मला खूप छान वाटलं. आणि आपण अशा छोट्या छोट्या गोष्टीमधनंच आनंद क्रिएट करू शकतो. कारण की म्हणजे प्रत्येकाची आवड थोडी थोडी जरी जोपासली ना तर आपलं व्हॅल्यू काहीतरी आहे हे पुढच्याला समजतं आणि मग ते जगावं वाटतं आयुष्य असं असतं. तर मग बारीक बारीक गोष्टी आपण ते नोटीस करून लक्षात ठेवून त्या गोष्टी सेलिब्रेट केल्या पाहिजेत. आता आजच नाही का भैयाचा वाढदिवस होता आणि सकाळी मी रात्री स्टेटस ठेवलेलं 12ला आणि त्याला विश करायला कसं त्याला जास्त सेलिब्रेशन्स ह्या गोष्टी आवडत नाही. डिरेक्टली कॉल करायचं दरवर्षी पण माझं असंच होतं. मी खूप तसं काय आधी कॉल करायचा म्हणून ठरवतं, पण माझं धाडस होतं कॉल करायचं की म्हणजे त्याला ते आवडणार नाही, तो म्हणजे काय असतं त्याचं असं म्हणतो. पण कौतुक आपलं स्वतःचं कुणाला आवडत नाही अशी या जगात कुणी व्यक्तीच नसते मुळात.
पण तो एक मोठ्या भावासारखं तोरा करतो माझ्यासोबत, त्यामुळे माझ्यावरती कुठेतरी ते बर्डन येतं. पण श्री झाल्यापासून आणि श्री बोलायला लागल्यापासून मी कॉल करत असते आणि श्रीकडे द्यायचं आणि तो विश करतो अगोदर, मग थँक्यू वगैरे असं पिल्लू बाळा त्यांचं दोघांचं चाललं की मग पटकन आपण विश करायचं असं करते मी. त्यामुळं आज मी केलेलं विश त्याला सकाळीच. आणि त्यानंतर मग वहिनींना पण म्हटलं होतं की गावात आता केक वगैरे बनवतात महिला, तर एक केक आणा छानसा आणि सेलिब्रेट करा. कारण की मला आठवते, मला जसं समजतं तसं मी त्याचा प्रत्येक वाढदिवस सेलिब्रेट केलाय. मी त्याचं काव खाल्लाय कधी कधी तर की नाही मला असलं केक कट. त्याला असं म्हणायचं असतं की या सगळ्या गोष्टी असं काही नाही, प्रत्येक दिवस सेलिब्रेट केला जावा, प्रत्येकाने प्रत्येक दिवशी आनंदी राहावं अशा विचाराचा आहे तो. मग ते बरं झालं की मी आईला पण म्हटलं होतं, बहिणीला पण म्हटलं होतं आणि त्यांनी केक आणला, सेलिब्रेट केलं पहिल्यांदा. म्हणजे मी नसताना सुद्धा कुणीतरी त्याचा वाढदिवस सेलिब्रेट केला, याच्यात मला इतकं भारी वाटलं. हा शाळेत त्याचं जेव्हा स्कूल स्टार्ट असतात ना तर त्याचे मित्रमंडळी वगैरे करतात, पण घरामध्ये तो कुणाचंच ऐकत नाही. पण यावेळेस पोरांनी त्याला इतकं प्रेशराईज केलं चिकू आणि शौर्यने की नाही पप्पा करायचंच आहे, केक कट करायचा आहे केक. मग ते त्यांनी ऐकलं मुलांचं, कारण आपण मोठ्या नाही करतो पण छोट्या मुलांची मन राखलं जातं. सो ती एक गोष्ट आज छान झाली. फक्त तिची आज मी बनवलेली बिर्याणी किंवा तो काही पनीर पुलाव होता तो मी त्याला खाऊ घालू शकले असते तर मला खूप भारी वाटलं असतं. आणि जेव्हा केव्हा मी परत डोरळ्याला जाईन फ्युचरमध्ये त्यावेळी मी निश्चितपणे त्याच्यासाठी ते बनवणार आहे, कारण मला खूप हौस असते त्याचा वाढदिवस साजरा करण्याची, त्यासाठी गिफ्ट घेण्याची. आणि त्याच्यासाठी गिफ्ट घेऊन पण ठेवलेलं आहे मी, पण ते जेव्हा आम्ही जाऊ तेव्हा त्याला ते देईन. कारण की असा एकही त्याचा वाढदिवस गेलेला नाही की मी त्याला त्या वाढदिवसाला काही दिलेलं नाही का. सारखं असतं काय मला खूप जास्त काय माहित की सगळ्याच बहिणींचं मे बी असंच असेल. मलाच वाटतं, मला खूप वाटतं माझ्या भावाविषयी म्हणून. सो बघ हाताची शिर केवढी हे वेगवेगळ्या शिरा असतात ना त्या दोन, त्या इथं बंच झाल्यासारखं दिसतं, त्यामुळे हात दुखतोय. तर खूप जास्त बोलले मी, थोडक्यात आम्हाला एंड करायचं होतं. जेवण वगैरे झालेलं, त्यानंतर थोडंसं शूट घ्यायचं होतं पण सडनली हे बाहेर गेलं. मी आवरावर केली आणि शूट घेत बसले असते तर मग परत श्रीला भरवायचं राहिलं होतं, त्याला खाऊ घातलं थोडंसं पण. आणि त्यानंतर मग आपलं रेग्युलरचं रुटीन झाडून भांडे या गोष्टी सगळं झाल्यानंतर थोडा वेळाची वाट बघितली, मग एडिटिंग करत बसले. आणि हे काय आलेच नाहीत, आता जवळपास 11:30 वाजतात तेव्हा ते घरी आले. आणि मग एंड करायचं ठरलं आमचं. आणि मग एंड करताना भैयाच्या वाढदिवसाचा विषय निघाला, त्यामुळे तो विषय थोडा लांबला. सो त्यासाठी दिलगिरी व्यक्त करते यांची आणि तुमच्या सगळ्यांची. सो चला उद्या छानसा ब्लॉग घेऊन पुन्हा मी हजर येईन. आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ निश्चितपणे आवडला असेल, कारण की खास माझ्या सासूबाईंसाठी मी केला होता. आणि म्हणजे जो काही बेत होता ना आजचा तो त्यांच्यासाठी स्पेशल होता, सासूबाई स्पेशल. तर मला वाटतं की थोडंफार कुठेतरी आनंद क्रिएट करण्याचा माझा जो प्रयत्न आहे तो यशस्वी होतो. आणि यावेळेसचं जे काही एन्व्हायरमेंट आहे म्हणजे सगळ्यांशी ते पण आता बऱ्यापैकी रुळतंय है ना. तुम्हाला फरक वाटतंय ना. हा तर प्रेम दिल्यानं वाढते. हा थोडं व्हायला चेंज. आणि मला तर खरंच आनंद आहे, एकदाच काही जास्त नको, हळूहळूच बदल झाला तो खूप लॉंग टर्ममध्ये टिकत असतो. सडनली बदल होणं आणि सडनली धाडकन खाली येणं त्यापेक्षा स्लो बस स्टेडी इन द रेस. ओके सॉरी, चला या नोटवरच आजचा हा ब्लॉग मी इथेच थांबवते. भेटते तुम्हाला लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉग सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.